नमस्कार, मी अनुजा मुजुमदार आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या कॅन्सर कॉन्व्हर्सेशन चॅनलवरती. मे 2025मध्ये मला ब्रेस्ट कॅन्सर डिटेक्ट झाला आणि हा चॅनल आहे माझी कॅन्सर जर्नी. केमोथेरपीचे आजपर्यंत आपण खूप सारे साईड इफेक्ट्स बघितले आणि आज एक साईड इफेक्ट त्याच्यापैकी डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे पिरियड्सबद्दल. केमोचा पिरियड्सवरती काय परिणाम होतो, कधी कधी पिरियड्स तात्पुरते किंवा कायमचे बंद होऊ शकतात का, त्याचा इमोशनल इम्पॅक्ट काय होऊ शकतो, डॉक्टरांना पिरियड्सबद्दल आपण केमोथेरपी सजेस्ट केली असेल तर काय काय प्रश्न विचारावेत, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे आणि सगळ्यात शेवटी सांगणार आहे माझा स्वतःचा अनुभव. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला नक्की विसरू नका. आता अगदी छोटासा रिकॅप. मुळात मुलीला पिरियड्स कसे येतात. एखादी मुलगी विशिष्ट वयात आली की तिच्या गर्भाशयामध्ये स्त्रीबीजांची निर्मिती होते. आता जर हे स्त्रीबीज फर्टिलाइज नाही झालं, म्हणजेच मुलगी प्रेग्नंट नाही राहिली, तर ते शरीरातून गळून पडतं, तेव्हा त्या मुलीला पिरियड्स येतात. आता ही पिरियड्स दोन प्रकारच्या हॉर्मोन्सने त्याची सायकल जी असते पिरियड्सची ती नियंत्रित होते, ते म्हणजे एस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन. जेव्हा ह्या दोन्ही हॉर्मोन्सची आपल्या शरीरामध्ये निर्मिती कमी होते तेव्हा पिरियड्स बंद होतात. आता नॅचरल सायकलमध्ये एखादी व्यक्ती, एखादी स्त्री जेव्हा मेनोपॉजमध्ये जाते, म्हणजे 40शी उलटल्यानंतर तिच्या शरीरामध्ये ह्या दोन्ही हॉर्मोन्सची निर्मिती कमी व्हायला लागते. त्याच्यामुळे स्त्रीबीजाची निर्मिती ही कमी होते आणि हळूहळू एखाद्या स्त्रीला मेनोपॉज होतो. आता बघूया केमोथेरपी आणि पिरियड्सचा काय संबंध आहे. केमोथेरपीचा ड्रग अशा प्रकारे बनवलेलं असतं की तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारच्या पेशी ज्या पटापट वाढतात ते केमोथेरपीचं ड्रग मारतं. मग त्या केस बनवणाऱ्या पेशी असतील किंवा ज्या पेशींमध्ये स्त्रीबीज असतं त्या पेशीही पटापट वाढणाऱ्या असल्यामुळे केमोथेरपीचं ड्रग त्यांना मारतं. म्हणून स्त्रीबीज मुळात बनवण्याची प्रक्रिया कमी होते किंवा संपूर्णपणे थांबते आणि म्हणून केमोथेरपी घेतल्या असलेल्या व्यक्तीला, एखाद्या स्त्रीला, जर ती अशा वयामध्ये असेल जेव्हा तिचे पिरियड्स रेग्युलरली चालू आहेत, ते पिरियड्स कधी तात्पुरता किंवा कधी कायम स्वरूपीसुद्धा थांबू शकतात. आता बघूया पिरियड्स तात्पुरता थांबतात का कायमस्वरूपी थांबतात. हे संपूर्णपणे डिपेंड करतं त्या केमोथेरपी घेणाऱ्या व्यक्तीचं वय काय आहे. जर का ती स्त्री किंवा ती मुलगी कमी वयाची असेल आणि तिचे पिरियड्स रेग्युलरली आधीच्या आयुष्यामध्ये चालू असतील तर खूप चान्सेस आहेत की केमोथेरपी संपल्यानंतर काही वेळांनी ते पिरियड्स अगदी नॉर्मली सुरू पुन्हा होतात. पण जर का ती स्त्री मेनोपॉजच्या अगदी जवळ असेल, म्हणजे त्या व्यक्तीचं वय, त्या स्त्रीचं वय जर का 29, 39, 40 वगैरेच्या आसपास सपोज जर का असेल, तर ती स्त्री कधी डिरेक्टली मेनोपॉजमध्ये जाऊ शकते. कारण जेव्हा तुम्ही केमोथेरपी घेता तेव्हा तुमची ओव्हरीज इतक्या प्रकारे डॅमेज झालेली असते की त्यांना रिकवर व्हायला 6 ते 2 वर्षाच्या मधला काळ लागतो. मिनिमम 6 महिने, जास्तीत जास्त 2 वर्ष. मग जर तुम्ही अशा वयामध्ये असाल की माझं वय सपोज 35 आहे किंवा 36 आहे आणि माझे चान्सेस आहेत की माझे पिरियड्स परत येतील, तर 2 वर्षापर्यंत तुमचे पिरियड्स रेग्युलर इरेग्युलर पण ते परत येऊ शकतात. पण जर का तुमचं वय 40च्या आसपास असेल आणि तुम्ही मेनोपॉज येण्याच्या असंही खूप जवळ असाल तर खूप मोठा संभव आहे की तुम्ही डिरेक्टली मेनोपॉजमध्ये जाल आणि तुमची पिरियड्स पुन्हा सुरू होण्याची प्रक्रिया कधीच होणार नाही. आता बघूया, तुमचे जर पिरियड्स परत येणार असतील, तुम्ही अशा वयामध्ये असाल की तुमचे पिरियड्स 2 वर्षांनी परत येऊ शकतात, तर तुम्ही भविष्यात प्रेग्नंट राहू शकता का. लक्षात घ्या, ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीप्रमाणे बदलते. कारण प्रत्येक व्यक्तीचा, एखाद्या स्त्रीचा ब्रेस्ट कॅन्सरचा टाईप कुठला आहे, त्याला किती त्या व्यक्तीला केमोथेरपीज दिल्या गेल्या आहेत, त्या किती स्ट्रॉंग होत्या, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात हे उत्तर शोधायला की तुमचे पिरियड्स मुळात परत येणार आहेत का नाही. कुठल्याही केमोथेरपीमुळे कितीही कमी किंवा जास्त स्ट्रॉंग असू दे, तुमचं गर्भाशय हे खूप प्रमाणात डॅमेज ऑलरेडी झालेलं असतं. त्याच्यामुळे जर तुमची रिकव्हरी चांगली झाली आणि 2 वर्षाच्या आत किंवा 2 वर्षाच्या आसपास तुमचे पिरियड्स परत आले, काही महिन्यांनी ते रेग्युलरही झाले, जर का तुमची आधीची सायकल रेग्युलर असेल आणि नंतरही ते रेग्युलर झाले, तर तुम्ही प्रेग्नंट राहण्याचे चान्सेस वाढू शकतात. पण लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला तुमचे डॉक्टर, मग ते गायनाकोलॉजिस्ट असतील, ऑन्कोलॉजिस्ट असतील, हे सगळ्यात जास्त चांगली माहिती देऊ शकतात. त्याच्यामुळे आता बघूया डॉक्टरांना तुम्ही काय काय प्रश्न विचारू शकता. मुळात
तुम्हाला जी केमोथेरपी दिलेली आहे त्याच्यामुळे तुमचे पिरियड्स बंद होणार आहेत का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ते बंद झाले इन केस तर ते परत कधी येऊ शकतात? परत आले तर त्याची फ्रिक्वेन्सी काय राहू शकते? किती दिवसांनी ते येतात? किंवा त्याची सायकल कशी आहे? ती तुम्हाला 4 दिवस जर का तुमचा रक्तस्राव होत असेल तर नंतर तुमचा रक्तस्राव पण किती होतो? या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने तुम्हाला कळत जातात जशा जशा त्या होत राहतात. पुढचा प्रश्न विचारू शकता डॉक्टरांना, तो म्हणजे तुमच्या फर्टिलिटी, तुमचं जे स्त्री बीज आहे त्याची क्वालिटी कशी राहू शकते? जर तुम्हाला कॅन्सर होण्याच्या आधी प्रेग्नंट राहिला नसाल आणि तुमची अशी इच्छा असेल की कॅन्सरची ट्रीटमेंट संपल्यानंतर माझे पिरियड्स परत आले तर मला पुढच्या आयुष्यामध्ये प्रेग्नंट राहायची इच्छा आहे, तर तुम्ही एग फ्रीजिंगसुद्धा करू शकता. आजकाल अशीही एक पॉसिबिलिटी असते की तुमचं स्त्री बीज तुम्ही एका मेडिकल प्रक्रियेद्वारे बाहेर काढून ते फ्रीज करू शकता, सो दॅट भविष्यामध्ये जेव्हा तुम्हाला प्रेग्नंट राहायची इच्छा असेल तेव्हा त्या स्त्री बीजाचा वापर करून, आजकाल खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स आहेत, त्या स्त्री बीजाचा वापर करूनच तुम्ही प्रेग्नंट राहू शकता. अनेक ॲक्ट्रेसेसना किंवा अनेक लोकांना तुम्ही ही प्रक्रिया करताना बघितलेलं असेल. सो फक्त कॅन्सर झालेल्या लोकांनाच हे करत नाहीत, पण अदरवाईजही या लाईफमध्ये बरेच जण तुमच्या आसपास असेल की त्यांनी ही प्रक्रिया स्वतःकरता करून घेतलेली असेल. सो हे सुद्धा तुम्ही डॉक्टरांबरोबर चेक करू शकता की तुम्हाला जर का एग फ्रीजिंग करायचं असेल तर तुम्ही ते कसं करावं. तुम्हाला ऑलरेडी कॅन्सर झालेला आहे, डिटेक्ट झालेला आहे, तुमची केमोथेरपी चालू होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ही प्रक्रिया करू शकता का? त्याला किती वेळ लागतो? अर्थात फक्त ऑन्कोलॉजिस्ट नाही तर गायनाकोलॉजिस्टची सुद्धा तुम्हाला या सगळ्या डिसिजन घेण्याकरता मदत घ्यावी लागू शकते. त्याच्यामुळे ह्या दोन्ही डॉक्टरांच्या कॉम्बिनेशन्सने तुम्ही हे सुद्धा ठरवू शकता की तुम्हाला एग फ्रीज करायचे आहेत का. आता बघूया की तुम्हाला इमोशनल इम्पॅक्ट पिरियड्स नसल्यामुळे काय होऊ शकतो. तुमच्या आसपास जर का कोणी असं असेल की ज्यांना PCOS किंवा PCOD झाले असतील, त्यांनासुद्धा थोड्याफार जास्त प्रमाणात हे इमोशनल चेंजेस त्यांनीही फेस केले असतील, तेही सांगू शकतात. कधीकधी अचानक मूड स्विंग्स होणं, जनरली आपल्याला पिरियड्स यायच्या 1-2 दिवस आधी कळतं की आपली खूप चिडचिड होती, आपल्याला खूप रडायला येतं आहे किंवा आपण उगाचच एखाद्या गोष्टीचा खूप स्वतःला त्रास करून घेतो आहे. आपल्या डोक्याला कळत असतं, बुद्धीला कळत असतं की हे फक्त पिरियड्समुळे होतं आहे, की आज उद्या माझे पिरियड्स पेंडिंग आहेत त्याच्यामुळे मला हे सगळे मूड स्विंग्स होत आहेत. सो सेम मूड स्विंग्स तुम्हाला होतात. कधी कधी असंही होऊ शकतं की तुम्हाला खूप हॉट फ्लशेस होतात, म्हणजे कधी कधी तुम्ही असंच नॉर्मल बसलेले आहात आणि तुम्हाला अचानक खूप घाम यायला लागतो, कधी कधी एकदम उकडायला लागतं, अख्खं अंग तुमचं गरम होतं, असं वाटतं की खूप पाणी प्यावं किंवा संपूर्ण तुमच्या चेहऱ्याला, तुमच्या अंगाला घाम आलेला असतो. या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला तुमचे डॉक्टर अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये देतात. जर का त्यांनी नसेल दिली तर तुम्ही स्वतःहून जाऊन त्यांना हे सगळे प्रश्न विचारणं अतिशय गरजेचं आहे, कारण एखाद्या मुलीकरता पिरियड्स व्यवस्थित येणं ही इतकी इम्पॉर्टंट गोष्ट असते की त्या सगळ्या गोष्टी हल्ल्यामुळे तुमच्या शरीरावरती आधीच केमोथेरपीने खूप त्रास झालेला असतो आणि याही गोष्टींचा त्रास एक ॲडअप होऊ शकतो. आणि आता मी सांगणार आहे केमोथेरपीमुळे माझ्या पिरियड्सवरती काय परिणाम झाला. पण त्याआधी बॅकग्राऊंड. 28 दिवसांची माझी सायकल होती आणि मला क्वचितच आठवतं आहे की माझे पिरियड्स आधी किंवा लेट कधीही आलेले. मला एक मुलगी आहे आणि माझी डिलेवरी अगदी नॉर्मल झालेली आहे. डिलेवरीमध्ये कधीही मला थायरॉईड डिटेक्ट नव्हता झाला, कधीही आयुष्यात मला PCOS किंवा PCODचाही त्रास नव्हता. सो माझे हॉर्मोनल लेवल व्यवस्थित असल्यामुळे माझे पिरियड्स डॉट टू डॉट यायचे. 21 मेला मी माझी पहिली केमोथेरपी घेतली, तेव्हा माझा 4था दिवस होता आणि त्याच्यानंतर माझी एक सायकल बरोबर 28 दिवसांनी आली आणि तो फ्लो पिरियडचा 4 दिवसांचाच होता, नॉर्मल फ्लो होता. कुठलाही रंगबदल किंवा पोटात दुखणं किंवा असे मला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. जशी आधीची सायकल होती तशीच नंतरची सायकलसुद्धा होती. पण त्या सेकंड केमोथेरपीनंतर मात्र माझे पिरियड्स गायब झाले. अनफॉर्च्युनेटली मी हा साईड इफेक्ट एक्सपेक्ट केला नव्हता, म्हणून मी डॉक्टरांशी ह्या बाबतीत आधी कधी बोलले नव्हते. पण जेव्हा नेक्स्ट डॉक्टरांची माझी अपॉइंटमेंट झाली तेव्हा ऑन्कोलॉजिस्टने मला सांगितले की हो, असं होतं, पिरियड्स गायब होणं हे अतिशय नॉर्मल आहे.
केमोथेरपी संपल्यानंतर 6 महिन्यांनी ते 2 वर्षापर्यंत कधीही पिरियड्स परत येतात. माझं वय आत्ताच्या ह्या घडीला तेव्हा 34 पूर्ण होतं, आता 35 पूर्ण असल्यामुळे मी मेनोपॉजच्या अजिबात जवळ नाही. त्याच्यामुळे माझे पिरियड्स परत येतील, व्यवस्थित येतील. जर का मी मेनोपॉजच्या जवळ असते तर मात्र माझे पिरियड्स कायमस्वरूपी बंद झाले असते, मी मेनोपॉजमध्येच गेले असते. पण माझी अशी अपेक्षा आहे, आज मी आहे एप्रिल महिन्यामध्ये, केमोथेरपी संपून माझे 5 महिने झालेत आणि माझी शरीराची ओव्हरऑल कंडिशन जी आहे ती हळूहळू पूर्ववत येते जशी केमोथेरपीच्या आधी होती. ओव्हरऑल एक हेल्थ फॅक्ट पर्स्पेक्टिव्हने मला जाणवत आहे की मी हळूहळू रिकवर होते आहे. पण मी वाट बघते आहे की माझे पिरियड्स कधी चालू होतील. आय रिअली होप की आता अजून 1-2 महिन्यांनी मी एक्सपेक्ट करते की ती माझी सायकल पुन्हा चालू होईल आणि हळूहळू पूर्ववत होईल. पण येस, डेफिनेटली मी अजून एक व्हिडिओ बनवीन जेव्हा माझे पिरियड्स चालू होतील 2-3 महिन्यांनी, ओव्हरऑल एक ऑब्झर्व करून की माझी ओव्हरऑल सायकल कशी आहे अँड ऑल दॅट, आणि तोसुद्धा अनुभव तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करीन. पण थोडक्यात केमोथेरपीमुळे पिरियड्स बंद होणं हे अतिशय नॉर्मल आहे. कुठल्याही प्रकारे घाबरायची त्याकरता आवश्यकता नाही. डॉक्टरांना अगदी, भले तुमचे मेल ऑन्कोलॉजिस्ट असतील तरीसुद्धा त्यांना अगदी मोकळेपणाने ह्या बाबतीत प्रश्न विचारा, कारण ही सगळ्यात शेवटी अशी गोष्ट आहे जी तुमच्या बॉडीला सगळ्यात हेल्दी ठेवते. पिरियड्स नॉर्मल येणं, ते वेळेवर येणं, त्याचा रक्तस्राव व्यवस्थित 4 दिवस होणं, त्याच्यामध्ये कुठल्याही कॉम्प्लिकेशन्स नसणं ही एका हेल्दी बॉडीची साईन आहे. त्याच्यामुळे ह्या बाबतीतले प्रश्न मला किंवा डॉक्टरांना विचारायला विसरू नका. मी तुम्हाला त्याच गोष्टींबाबतीत सांगू शकते, त्याचे अनुभव मला आहेत, पण डॉक्टर बेस्ट आहेत त्यांच्याकडनं ही माहिती मिळवण्यासाठी. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरली का हे सांगायला मला नक्की विसरू नका. तुमचे काही अनुभव असतील तर मला कमेंटमध्ये शेअर करा आणि तुमच्या आसपास जर का कोणी कॅन्सर पेशंट असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवायला विसरू नका. आणि तुम्हाला जर कॅन्सर असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. खूप जण तुमच्याबरोबर आहेत आणि तुम्ही ह्या दिव्यातनं नक्की एक दिवस सही सलामत बाहेर पडणार आहात. तुम्ही मला बघता आहात, माझी कॅन्सर नंतरची रिकव्हरी हळूहळू व्यवस्थित होते आहे, तशी प्रत्येकाची होते, तुमचीही तशीच होणार आहे. सो स्टे हेल्दी, स्टे स्ट्रॉंग, स्टे पुट, आणि आपण लवकरच भेटू पुढच्या एका व्हिडिओमध्ये जिथे मी कॅन्सरबद्दल अजून एक वेगळा विषय घेऊन येईन. तोपर्यंत बघत राहा कॅन्सर कॉन्व्हर्सेशन्स.